ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड तालुक्यात शुक्रवारी ठिकठिकाणी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसानं झोडपून काढलं. पाऊस झाल्यानं नागरिकांची मोठी धावपळ उडाली. या पावसामुळे आंबा बागायतदारांची मात्र तारांबळ उडाली. झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे बागायतींचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाहूयात. Thank you.